आता जर सबस्क्रायबरने बुबूंसाठी गिफ्ट आणले तर आमच्यासाठी पण आणले गिफ्ट, तुम्हाला दाखवतो. चला चला इकडे बघा, भरपूर तुम्हाला सामान दिसतंय ना. तर अर्ध इकडे असं झालंय बघा, ही पिशवी दिसते, ही पिशवी आणि ही डीमार्टची शॉपिंग आहे, 1 आणि 2. आणि भरपूर हे सर्व गिफ्ट आलेले आहेत आपल्याला, जे आपल्या होमस्टे मध्ये आपले सर्व गेस्ट येतात आहेत ना, हे सर्व आपले गिफ्ट आलेले आहेत. आता मी तुम्हाला ह्याच्यातलं जे मला गिफ्ट आलेत ना ते मी तुम्हाला दाखवतो. मग काजल इकडे येऊन काजलचं दाखवेल. हे आय गेस हे मला दिलेलं आहे. मला ना हे लक्षात येत नाही कोणी दिलंय, कमेंट करून सांगा जरा कोणी दिलं. कारण बॅक टू बॅक गिफ्ट येतात ना, तर थोडे मला लक्षात आहे की कोणी दिले, थोडे नाही लक्षात आहे. आणि ह्याच्यातलं मी तुम्हाला काय असेल ह्याच्यात सांगा. आता काय माहिती काय असेल काय असेल ह्याच्यात. एवढं पॅक केलेलं आहे. मला परफ्यूम वाटतो मोठा. किचनचं सामान कसू दे. मग ते काय आमचं गिफ्ट झालं. नाही परफ्यूम तर नसणारच, पण पप्पूच्या हातात दिले, पप्पूसाठी स्पेशल होता ते. हे बरं झालं. काय आता दिसलं मला ते. मी डीमार्ट मध्ये गेलेलो ना कार मध्ये, तेव्हा मी सांगितलेलं की मला हे भरपूर आवडतं. काय खातो मी डीमार्ट मध्ये, चिप्स सारखं काय खातो. प्रिंगल. पण पॅकिंग कशी केली बघ ना, एकदम मस्त. बरोबर ते बोलले. पण हे पप्पूसाठी खास आहे. आज मी डीमार्टला गेलो होतो, पण मला भरपूर आवडतं. पण मी कसं ते रोज नाही घेत, पण बरं झालं आलं बाबा, थोडं खाईल मी आता आवडीने. आज तू घेतला नाही ना. आज नाही घेतला. पॅकिंग बघा ना त्याची कशी केली आहे, पहिलं लावलेलं आहे. मला वाटलं काय नाही, पण मला भरपूर आवडलं. मला दुसरं काय नाही ते बरं आहे, पण मला हे लय आवडतं. बघा प्रत्येकाच्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत ना. त्यांनी राईट माणसाला राईट गोष्टी दिलेल्या आहेत. अरे हो, हे काय पण एवढं पॅक करून दिलंय ना. नाही पण ते काय माहिती चेपलं नाही पाहिजे, कारण हे बघ हे चेपतंय बघ, दिसलं चेपलं की ते कुरकुरीत सर्व ते आवडीचं एकदम. ते बोलले पण देताना तुझ्या आवडीचं आहे म्हणून. हा ना. मस्त खायची सुरुवात केली. गिफ्ट दाखवतात मी खात राहिला ते. ते मला आवडत आहे. ओरिजिनल फ्लेवर पण मला आवडतो आणि मला मसाला तडका फ्लेवर आवडतो. अजून सांगून ठेवतोय, कधी आणलात तर. परफ्यूम आलेले परफ्यूम. पण हे 2 तुला नाही आहे. एक मॅन एक वुमेन. काजलचं साईडला ठेवतात, माझा दाखवतो मी. माझे सर्व गिफ्ट दाखवतो ना तुम्हाला. आज किती खुश आहे बघा, स्वतःचे गिफ्ट स्वतःच खोलतो आहे. नाहीतर मग एकीकडे काजलला मम्मीला बसवलं की ते लोक उघडत बसतात. काय आहे सांग. परफ्यूम आहे. कसा दिसतो परफ्यूम सांग. वा, पण दाखव तरी. वा, दाखव तरी आम्हाला. काढ बाय. वा, काजलचा जी वरती आले होते कधी बाहेर येते, कसा येते. मस्त शेप मस्त आहे. आणि आतमध्ये भरपूर पण आहे ना. काय काय म्हटलं मग जाड असतो आणि आतमध्ये कमी असतो. मजा पण मार. एकदम सुंदर, एकदम मस्त. मजा पण मार, बघूया. आजपासून येणारे 3 महिने हा सुगंध असेल. हा सुगंध माझ्या अंगाला दरवरणार आहे. काय होतं दरवळणार, तेच काहीतरी होणार आहे तो. पण एकदम वा वा वा. नाही खरं सुंदर, एकदम मस्त आहे. हे मला वाटतं ते 2 मुलं आले होते, आई कालचेच आपले गेस्ट, त्यांनी हे दिलंय. भरपूर चांगलं गिफ्ट आहे, मला भरपूर आवडलं. वा, खरंच 4-5 वेळा घ्यायला वाटतंय. हे बघा, सुगंध खायचा, चिप्स खायचा, सुगंध खायचा, चिप्स खायचा. मस्त. माझे दोन्ही बेस्ट आहेत, मला भरपूर आवडलं. आणि तुम्हाला सांगतो मी, काल परवापासून काजलला ना कोणीतरी अत्तर दिला होता. रूम गोल्डन रूम मध्ये होते ते. मग ते काजलकडे ना नेहमी मला मागायला लागतं, काजल मला जरासा अत्तर दे, जरासा अत्तर दे. आता अत्तर नको देऊ तुझा, मला माझा अत्तर आला इकडे. आता ह्याच्यानंतर त्यांनी दिलेलं तू सगळंच खोलून दाखव. त्यांनी एक ना एक भरपूर आयडियाने चांगली गोष्ट दिली आहे. त्यांनी बघा काय गिफ्ट दिलं आम्हाला होमस्टे साठी. आपल्याला डबल बेडशीट्स आहेत या, आणि क्वालिटी एकदम चांगली. डबल बेड लाईन सेट. हे बघा, गोल्डन आणि सिल्वर रूमला म्हणजे कुठेही लावू शकतो आपण, पण हेच मागवतो ना. सेम. तर हे भरपूर युजफुल गिफ्ट आमच्यासाठी. पण हे आता तू कालच पाहुणे गेले, त्यांचं तर तू बोलू शकतो ना, कुठून आलेले होते. मुंबईवरून आले होते. आणि त्यांचं आडनाव सांगतो विसरला. आडनाव आता बघायला लागेल बुकिंग वरती, सांगतो मी.
पण भरपूर छान. ते 2 मुलं होती. एक मुलगा त्याच्या आई बरोबर आला होता आणि दुसरा मुलगा आई वडील आणि बहीण असे 6 जण होते. डोंबिवलीमधनं आलेले. डोंबिवलीमधून आले होते ते. त्यांनी गोल्डन सिल्वरून दोन्ही घेतला होता. तुम्हाला माहिती असेल तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा. नाही भरपूर छान आहे. हे मला दिलं ना तेव्हाच मला भरपूर आवडलं. हे भरपूर युजफुल आहे आणि हे येणाऱ्या ब्लॉग्स मध्ये तुम्हाला दिसेलच आम्ही लावताना दाखवू. हे काय गोल्ड सिल्वर नाही, ट्विन 1 ट्विन 2 कुठेही लावणार. त्यासोबतच अजून मला काय आलं माहिती काय? शॉल. येस, इकडे मंत्रीपद मला दिलं होतं. हा ते व्हिडिओ मध्ये पाहिलं. आता ते गृहमंत्री होतं का कोणतं मंत्री होतं? रत्नागिरीचा मंत्री कुठे गेलो? ह्याच्यातच असेल. जाऊ दे, ते आता नंतर मिळेल. आणि त्यासोबतच मला इकडे शर्ट पीस सुद्धा दिलेला आहे. आपल्या खांडविलकर फॅमिली. हा, एकदम छान रेमंड कंपनीचं दिलेलं आहे. ते पण आता मी शिवणार. आणि त्यासोबतच आता मंत्रीपद दिलेलं. हे माझं आहे. हा हा, तुझं हे तू बोलतो तो मंत्रीपद दिलेलं. येस. हे काय काय? कोणता परिवार? खांडविलकर. हे बघा किती छान वाटतंय ना, मस्त. ते सुपरमॅनला कसे असतात पाठी असं हा, भरपूर छान आहे ना छान. पण? हे छान आहे, क्वालिटी छान आहे एकदम आणि मस्त. फक्त आता हातात श्रीफळ दिला असतं ना तर कुठेतरी मी आता उभा राहिलो असतो असं घेऊन. चला, हे कपडे म्हणजे आज मला भरपूर कपडे आलेत. हे झाले 2 आणि अजून माझ्यासाठी काय आलं? हे बरोबर घडी मारून ठेवूया ना, यूज होईल बरोबर मग कधीतरी. होय. आणि अजून काय आलंय? वा वा, सुगंध बघ, मस्त वाटतंय ना. आता काय ना, आता आमच्या सगळ्या लेडीज गँगचा आहे तर आता कृपया ladies आहे. जेंट्सने साईड व्हावे. 2 नाही असेल कुठेतरी माझा काहीतरी. नाही, हे सगळं आमचं नाही, आहे. हे सगळं आमचं आहे. हे तुमचं आहे एवढं सर्व. तू खोल. आता ह्याच्यात काय आहे? हे बघा, ही पिशवी काढूया. हे बघा, हे सरप्राईज दिसतं काहीतरी. एक पिंक कलर मध्ये, येल्लो कलर मध्ये आणि त्यासोबतच आता आपले जे 4th टाइम आले होते विजय बारसकर काका सर, त्यांना काही म्हणू शकतो मी, तर त्यांनी आमच्यासाठी बघा काय आणलंय. पूजा का थाली. मस्त शेतात. आणि ते दाखवतो तुम्हाला मी. एकदम सुंदर आहे आणि एकदम छान. तुम्ही विचार नाही करणार, त्यांनी 4th टाइम बुकिंग केली होती आणि ते 5th टाइमचं पण आता विचार करतात परत यायचं. होय. आवाज कर. हे बघा, एक दिवा लावायला, एक अगरबत्ती ठेवायला, एक हळदी कुंकू ठेवायला, एक आपलं तांदूळ ठेवायला. कापूर जळवायला आणि इकडे तांदूळ बिंदूळ ठेवायला बघा याच्यात. म्हणजे हे असं कसं आहे म्हणजे आपण कधी कधी हळद कुंकू. हे असं का फिक्स आहे माहिती का? कधी कधी ताटातून बघ सरतं असं बाजूला होतं. होय. तर ते एकदम छान आहे, एकदम मस्त वाटलं हे. आता नवीन कोण आता जोडा येईल ना, त्याला हे पहिले ओवाळणी करायचं ताट. येस. आणि ह्यानंतर पुढची पिढी इकडे येणार आहे तुम्हाला दाखवायला. खोल. काय नाही, आता जरा तुला बघू दे काय. मी तर चाललो माझा चिप्स घेऊन. माझा चिप्स आणि माझे घेऊन जातो मी साईडलाच. नाही तर आम्ही त्याचा ब्लाऊज शिवू. ते आहे ते. प्रिंगल साठी थँक्यू. चला, आता दोघांच्या हातात काय काय आहे हे ड्रेस पीस दिलेलं मला. हे आपले लग्नवाले आले होते ना डान्सर, हा, त्यांनी मला ही साडी दिली आहे बघा. खानविलकर फॅमिली. खानविलकर फॅमिली. डिझाईन एकदम छान आहे, प्रिंट चांगला आहे, प्रिंटेड आहे. हा, प्रिंट आहे. छान वाटेल तुला. मस्त आहे ना. आणि हे बघ, सेम ऑलमोस्ट सासू सोना सेम वाटतील. आणि श्रेयसची बहीण आली होती ना, नाचत होती ना, ते डान्स केला मस्त दोघांनी. एकदम प्रोफेशनल डान्स. आणि त्यांनी मला हे दिलं. वा, हे पण साडीच आहे का? साडी आहे. जरीची साडी. हा, ही पण साडी आहे. मस्त. वा वा, लेडीज लोकांची मजा आहे. आता अजून एक गिफ्ट आहे. ह्याच्या अगोदर हे काय मला दाखव जरा. हा, हे मला कानातले दिलेले. हे नाशिक मध्ये ज्यांचं हॉटेल आहे ना, त्यांनी आणलं होतं. त्यांनी आणलेले. वा वा, इकडे हातात तरी ठेव जरा. क्या बात है. आणि मम्मीला त्यांनी हे आणलेलं. हे किती सुंदर वाटतंय बघ. हो, मस्त आहे. हे बघा. आणि मला त्यांनी ही शॉल आणली. हे बघ, काय बोलतात याला काजल? शॉलच म्हणतात. शॉल अरे म्हणतात. तुला बाहेर समजा उन्हातून गेलीस ना, हा, तर असं ओढायचं हा. डोक्यावर. ते मी ओढणी घेते ना, म्हणून त्यांनी मला हे असं आणलं. हा, घेऊन बसते थंड नाही आवडणार. त्यात काय ते ह्यात होती. छान ना, पॅकिंग छान आहे ना तिथं. हा. हे पण मला भरपूर म्हणजे आवडलं. त्यांनी मला आहे ना याच्यातून काढून अशी माझ्या अंगावर टाकली. अरे वा. मध्ये बघाल तुम्ही. आता त्यामधली शॉल मम्मीची आणि कोडली माझी. रिकामी पैसे पोटली- ठेवायला. रिकामी हे पोटली हे कशाला? काजल तुला दिलाय ना. पैसे ठेवायला.
एकदम छान रिकामी दिलं. पोटली नको, ही शॉलच घे अशी नको, तुला शॉल बांधायला. माझ्याकडे आहे. आहे आहे. कानातले. भरपूर Thank you. गिफ्ट झालेत, भरपूर झाले तुमच्याकडे. काजल आता तुझं हे परफ्यूम बघ जरा कसं दिसतोय. माझं पण. मम्मी तोपर्यंत तू हे पिवळ्यावाला उघड. यावेळी भरपूर गिफ्ट झाले बापरे, बॅक टू बॅक आणि गिफ्ट आम्हाला झाले. ओपन करायला वेळच नाही म्हणून एक्स्ट्रा म्हणून ते सगळे साठले हा. करायला वेळ नाही ना. आजच कोण नाहीत ना गेस्ट आपले, म्हणून आज कोण खोलून नाही. दाखवलं. मला परफ्यूम भरपूर आवडला. काजल तुझं परफ्यूम बघ, स्मेल बघ, तुझं फ्रेग्रन्स बघ. मला पण लावा. मस्त आहे. पप्पा माहितीये का, पप्पाची आठवण आली मला हे बघून. पूर्वी कसा हे जास्त चालायचे, हे सर्वांना बाटले द्यायचे, असे बाटल्या छान आहे. सेंटच्या बाटल्या म्हणजे माणसांना नातेवाईकांना असे द्यायचे. पप्पांना अत्तरचा हे परफ्यूमचा शॉक होता ना. शॉक लय मला पण होता, खूप आवडतं. लय शॉक. मग हिला मी पण पण खूप आवडतं. यूज करायची कॉलेज टाइमला, दर दिवशी यूज करायची. आणि हे वाटायचे पण, द्यायचे मला फॅमिलीला, खूप म्हणजे आवडायचं असे perfume. नातेवाईकांना हे वाटायचे, गिफ्ट द्यायचे. हम्म. छान आहे. थँक्यू. पण तुझ्यापेक्षा जास्त चांगला माझा परफ्यूम आहे. माझं आहे. आता तुमची दोघांची भांडणं लागू द्या. माझं चांगलं, तुझं चांगलं. अरे वा, परत आलेली आहे साडी. अरे वा वा. नाही, ही पण साडीच आहे वाटतं. साडीच आहे. आता लेडीज आहे तर साडीच घालणार ना, आणि ड्रेस पीस. वा, त्यासोबतच ब्लाऊज पीस पण फ्री दिलेला आहे. ठीक आहे. त्याचे हे असं याला हा एक खोलायचं आहे. तोपर्यंत आता काजल तुझा उघडून दाखव. दोन्ही पण सेम फॅमिलीने दिलं आम्हाला. हा, हे कोणी दिले गिफ्ट तुम्हाला? एक फॅमिली आलेली, त्यांनी दिलेलं. त्यांनी कमेंट मध्ये सांगा कोणी दिलाय. वा, हे वाटतं गाव मम्मीचं अरे, काय? गाऊन. हे मम्मीचं 3XL. किती एक्सेल? 3XL. 3 XL माझं. म्हणजे अजून 10 वर्षांचा आडी होईल ना मी तेव्हा घालते. आधी तयारी केली नाही. वा हो, हे वा. मम्मीचं आहे. मम्मी गाऊन घालते ना. नाही नाही, कुर्ता आहे. अगं ते तुझं आहे. नाही तुमचं आहे. हे एवढं थोडी माझं 3XL आहे. लयच मोठं आहे. लयच मोठा आहे. दोघांनी घाला ते एकत्र. करणार. मम्मी अल्टर करणार. आणि केवढा मोठा आहे का 6 फुटी. पण वेगळं आहे काहीतरी. हे गाऊन नाही मम्मी, हेवी आहे बघ. गाऊन नाही. मटेरियल चांगलं आहे एकदम. चिप्स खायला आमच्या बरोबर. तो चिप्स खायच्या पाठी आहे. चला, झालं तुमचं हे बघून, गाऊन बघून झालं. हा, झालं. लय भारी आहे, मस्त आहे. हेवी मटेरियल तो. हा, एकदम कलर पण छान आहे. मटेरियल एकदम हेवी, थंडीत घालण्यासारखं आहे. हा, चला, आता काय राहिलंय गिफ्ट मध्ये अजून? झालं झालं सगळं. एवढंच होतं. सर्व गिफ्ट पॅकिंग इथे बघा, सर्व परत गिफ्ट पॅकिंग सुरू झालेली आहे. आणि इथे माझे चिप्स अर्धे झालेले आहेत. थँक्यू. संपलेली आहे. आम्हाला मला- एक पण दिला नाही. मला एक गोष्ट काय आवडली माहिती काय, की तुम्ही नोटीस केलं की काय आम्हाला आवडतंय व्हिडिओमध्ये. बरोबर. जसं मी कार मध्ये बसून सांगितलं होतं एकदा, मी घेतला पण होता आणि ते खात पण बसलेलो. मी सांगितलेलं की मला हे भरपूर आवडतं डीमार्ट मधलं. आणि मी खरं आता पण मी अर्धा खाऊन टाकला बघा, एवढं मला ते भरपूर आवडतं. आणि आता सर्वात अगोदर पाया पडा, पाया पडा, शेगडीच्या पाया पडा. भरपूर काम आहे यांना आता येणाऱ्या दिवशीला. होय. 2 आणि त्याला जॉईंट 2. ही आता शेगडी सांगतो. डीमार्ट मध्ये 3 प्रकारच्या शेगड्यांचे प्राइसेस सांगतो मी, आता कंपनीला सांगत आहे. एक आहे 1900 वाली, एक आहे 2100 वाली, आणि ही आहे 2300 वाली. 1900, 2100, 2300, म्हणजे 200च्या डिफरन्स वरती. आता 1900 वाली का नाही घेतली, ती जरा मला लाईट वेट वाटत होती, पण क्वालिटी तिन्ही चांगली आहेत. आणि 2100 आणि 2300 मध्ये काय फरक आहे माहिती का, एक जे 2 शेगडी आहेत ते 2100 वाले जवळ आहेत आणि 2300 वाले जरा लांब आहेत. बघा, 2100 वाले एवढ्या इकडे आहेत, हे 2100 वाले, हे 2300 वाले. 2300 वाले मध्ये फरक काय होणार की आपले मोठे टोपर राहणार. बरोबर. बघा, कुकिंग हे करतात, एक्सप्लेनेशन मी देतोय. तिकडे पण मी ह्यांना तेच समजवलं की ही शेगडी घ्या मोठी वाली. का माहितीये काय, 2 मोठे नाहीतर काय होणार, ते कोलाइड होणार. बरोबर. बरोबर ना. मग कढई पण मोठे मोठे राहतील त्याच्यावर. राहतात. तर आता तुम्हाला मी ही शेगडी दाखवतो. प्राइस तर तुम्हाला सांगितली, आणि ह्यांना 5 वर्षाची गॅरंटी दिलेली आहे. 5 वर्षाची कसली गॅरंटी असते माहितीये काय, त्याचं स्टीलचं किंवा नाही जळत तर त्याचं. जर तुम्ही पाडणार बिडणार तर त्याची गॅरंटी नसते ह्याच्यात. नाही. आता नसतं निंजा टेक्निक, आता सूर्य टेक्निक. आता तुम्हाला दाखवतो कधीपासून शेगडी घ्यायची होती. आज मी यांना कन्व्हिन्स केला की जाऊया.
आणि घेऊनच आलो शेगडी. तर एकदम आया सुंदर, उलटाच बोलली का नाही? हा बरोबर. एकदम सुंदर आहे, एकदम छान आहे. त्याचं पॅकिंग बघा कशी आहे. आणि ह्याच्या खाली हे बघा यांनी वॉरंटी कार्ड पण दिलेलं आहे, 5 वर्षाचे वॉरंटी आहे. हे वॉरंटी कार्ड नीट ठेव, हे जपून ठेवायचं. आणि याचं माल मटेरियल खाली दिलेलं आहे खाली बघा. आहे. कसं पॅकिंग करतात ना, हे बघा ते शेगडी आणि शेगडीचं सर्व हे ठेवायचं आणि त्या मधलं ते बर्नर, 2 बर्नर. क्वालिटी बघाल तर हेवी आहे आणि एकदम छान आहे. आता हे सर्व तर तुम्हाला लाईव्ह दिसणारच आहे सेटअप बिटअप झाल्यावरती, पण आम्हाला तर भरपूर आवडली. आणि आपल्या होमस्टे मध्ये रेग्युलेटर आणायचं आहे. आता जे कोणी डबल बुकिंग केलेली आहे तर तुम्हाला आता घावणे स्लो नाही येणार, घावणे फास्ट येणार. चहा पण पटकन मिळणार आणि तुम्हाला जेवण अजून 5 मिनिटं लवकर येणार. फक्त जेवायची तयारी ठेवा लवकर. तुम्ही आता जेवायची तयारी ठेवा आणि वरती आल्याला तुम्ही नाही जेवलात कमी ताट परत खाली घेऊन येतात. खाली ठेव, तसंच होतं. तसंच ठेव. चला भरपूर शॉपिंग झालं. तर अजून एक सांगतोय बघा, केळ्याचे चिप्स मी घेतले होते भाटे बीचला खायला, ते गाडीतच राहिले, कोणीच आठवण नाही केले. चला बाकी सर्व काय, आता बाकीचं डिमांडची शॉपिंग आहे, काय काय घेतली ते बघा आता जरा. चला आता डिमांडची शॉपिंग दाखवतो. वा वा काय सुगंध येतो. डिमांडच्या शॉपिंग मध्ये अर्धी पिशवी तर नारळाचीच भरली आहे. आणि ह्यावेळी नारळ किती आणले माहिती का तुम्हाला? 21 मी बोललो ते काउंट करणारे होते ना तिकडे, मला 21 मोदक दिले बोललो इकडे, हातालाच लागली. हे काढायची काही गरज नाही, हे सर्व नारळाचं आहे. हे मसूर डाळ आणले, मसूर डाळ आणि बाकीचं तांदूळ आणि गहू आतमध्ये ठेवले. तांदूळ आणि गहू गेले आतमध्ये, तिकडे ठेवलेत बघा. आणि जास्त शॉपिंग होते काकींची आपल्या. हा, काकींनी बरोबर आपले 1000 रुपये दिले होते, त्याच्यात 960 चे बरोबर शॉपिंग केली. बरोबर कट टू कट शॉपिंग केली. आणि हे आपले 21 नारळ आणलेले आहेत. बापरे, माझ्या हिशोबाने तर नारळ आपले 300, 350, 400 पण क्रॉस झाले असतील. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये सर्व दाखवलं, तुम्हाला गिफ्ट दाखवले, शॉपिंग दाखवली, भरपूर छान सुंदर. मला माझे गिफ्ट भरपूर आज आवडलेले आहेत. मी माझे गिफ्ट घेऊन चाललो बाबा. तुम्ही काय तो व्हिडिओ कंटिन्यू करा आता. झालं? व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. आणि आमच्या होमस्टे मध्ये या, तुम्हाला भरपूर चांगलं खायला देऊ आम्ही. गॅस पण आलेला आता गरम. हा कधीची बुकिंग करू? हॅलो, कधीची बुकिंग पाहिजे तुम्हाला? उद्याच्या उद्या थांबा तर बघूया. हॅलो.